रोल इथे बनवून तयार आहेत. मस्त दिसतात, मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. बऱ्याचदा खूप शिळ्या पोळ्या उरतात आणि प्रवासात नेण्यासाठी काहीतरी लागतं, तर हे नेऊ शकता. एक 3-4 दिवस छानपैकी टिकतं. नमस्कार, मी मधुराज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण शिळ्या पोळींपासून मस्त असा भन्नाट पदार्थ बनवतोय. जनरली आपण चुरा करतो, चिवडा करतो, चुरमा करतो, लाडू करतो, असं काहीतरी करतो किंवा ते पोळीचे तुकडे तळून काढतो आणि चहाबरोबर खातो. पण हा अगदी वेगळा प्रकार आहे. मस्त होतो, कुरकुरीत होतो. तर सगळ्यात आधी एका बाउलमध्ये अर्धा कप इथे बेसन घ्यायचं. यामध्ये पाव कप तांदळाचं पीठ घालूयात. अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अगदी चिमूटभर ओवा, खायचा ओवा, लसूण आणि मिरचीचा ठेचा. बेसन लावून तळणार नाहीये, पकोडे नाही आहेत, वेगळी रेसिपी आहे ही. आता हे मिक्स करूया. मीठ घालायचं चवीपुरतं. मिक्स करायचं. हे सगळं व्यवस्थित मिसळून झालं की यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. घट्टसर करायचं, खूप सैल नाही करायचं. आता हे पीठ असं व्यवस्थित करून झालं की यामध्ये कोथिंबीर घालूयात, खूप सारी बारीक चिरलेली. हव्या तर तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या पण यामध्ये घालू शकता. गाजर बारीक किसून घालू शकता, ढोबळी मिरची घालू शकता, हवं ते जिन्नस यामध्ये घालू शकता. आता माझ्याकडे इथे शिळी पोळी आहे, 4 पोळ्या आहेत. तर काय करायचं, ताट घ्यायचं, पोळी घ्यायची, हे चमचाभर मिश्रण घ्यायचं, त्याच्यावर स्प्रेड करून घ्यायचं. आणि आता इथे माझ्याकडे चिंचेची चटणी आहे. याची रेसिपी मी दाखवली आहे. कुकरमध्ये चिंचेची चटणी कशी बनवायची, हीच चटणी आहे. मस्त टिकते ही. 3-4 महिने मला बनवूनही बरेच दिवस झालेत ही चटणी. आता थोडीशी आंबट गोड अशी चव येण्यासाठी हे एक ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण मला आवडते. मस्त. आता यावर दुसरी पोळी घालून घ्यायची आणि यावर पुन्हा हे एक चमचाभर मिश्रण घ्यायचं, स्प्रेड करायचं. वेगळं काहीतरी, शिळ्या पोळीचा उपयोग. पुन्हा हे टाकायचं, चिंचेची चटणी, स्प्रेड करून घेऊयात. आता काय करायचं, जसं आपण आळूची वडी करतो तसं याचा रोल करून घ्यायचा. हे फक्त असं उचलायचं आणि रोल करायचं. परफेक्ट. आणि हा रोल बनवून झाला की मध्ये कट करायचा. हवं तर अख्खं ठेवलं तरी काही हरकत नाही. परफेक्ट. तर याच पद्धतीने दुसरा रोल पण मी बनवून घेते. पोळी खाली, त्यावर हे सारण चमचाभर स्प्रेड करायचं मस्तपैकी. चिंचेची चटणी, आणखी एक पोळी यावर घालायची. साधारण पोळणे 1 पोळी असेल तर त्याला 1 मोठा चमचा बेसन पीठ पुरेसं होतं, कारण त्यामध्ये आपण तांदळाचं पीठ पण घालतो.
इथे स्प्रेड करायचं. चिंचेची चटणी आणि रोल करून घ्यायचं. मध्यभागी कट करायचं. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. रोल बनवून तयार आहेत. स्टीमरमध्ये इथे मी खाली पाणी गरम करून घेतलंय. स्टीमरच वापरला पाहिजे असं की नाही. कुकरमध्ये पण खाली बेसला पाणी गरम करून त्यावर आपली स्टेनलेस स्टीलची जी चाळणी येते त्याच्या खाली डबा ठेवायचा, त्यावर चाळणी आणि त्यावर हे रोल ठेवायचे. असं केलं तरी चालेल. आता हे रोल ठेवून घेऊयात. आणि मीडियम हीटवर एक 20 मिनिट आपण हे वाफवून घेऊयात, स्टीम करून घेऊयात. मधुराज रेसिपी मसाला स्पर्धेमध्ये सहभाग घेण्यासाठी कुठलाही मसाला अमेझॉन किंवा इथे दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर ऑर्डर करू शकता. प्रत्येक ऑर्डर बरोबर एक छोटंसं भातुकलीचं भांडं पाठवण्यात येईल, पण त्याचबरोबर 3 भाग्यवान विजेते निवडण्यात येतील. चला तर मग हे चपातीचे रोल मस्तपैकी एक 15 ते 20 मिनिट मी स्टीम करून घेतलेले आहेत. आता हे काढून घेऊयात. मस्त छानपैकी स्टीम झाले ते. आता काय करायचं? आता पुढची प्रोसेस अर्थातच सोपी आहे. आता हे स्टीम झालेले रोल याच्या वड्या पाडून घ्यायच्या आणि या वड्या अशाच खाऊ शकतात, अशा सुद्धा छान लागतात. बघू शका. किंवा शालो फ्राय करू शकता किंवा मग डीप फ्राय करू शकता. डीप फ्राय केलं की अजून मस्त कुरकुरीत होतात. मस्त. चला तर मग रोल इथे बनवून तयार आहेत, मस्त दिसतात. ऑफकोर्स जसं सांगितलं तसं शालो फ्राय करू शकता, पण मी डीप फ्राय करते. आणि या कढईमध्ये आधी थोडंसं काहीतरी तळलं होतं, त्यामुळे ते तळलेलं खाली सेटल झालेलं आहे आणि मी तेल नाही चेंज केलं. आता हे रोल यामध्ये घालूया आणि मस्त खरपूस फ्राय करून घेऊ. मस्तपैकी साधारण एक 2-3 मिनिट प्रत्येक साईडला फ्राय करून घेतलं की हे वड्या बनवून तयार होतात. आहा, अफलातून. मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. आणि याच पद्धतीने सगळे वड्या मी तळून घेते, सगळे रोल फ्राय करून घेते. चला तर मग पुढची बॅच पण मस्तपैकी फ्राय करून तयार आहे. मस्त छान असे खुसखुशीत होतात या वड्या. प्रवासात नेण्यासाठी वगैरे परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. मस्त कुरकुरीत होत आहे, तुम्ही बघू शकता. बऱ्याचदा खूप शिळा पोळ्या उरतात आणि प्रवासात नेण्यासाठी काहीतरी लागतं, तर हे नेऊ शकता. एक 3-4 दिवस छानपैकी टिकतं. कसं खायचं? असंच खाऊ शकता, कशाबरोबर खायची गरज नाही आहे. स्नॅक्स म्हणून खाऊ शकता, ब्रेकफास्टला खाऊ शकता, आधेमध्ये चहा बरोबर खाऊ शकता. तर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त खुसखुशीत रेसिपीवर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. MadhurasRecipe.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.